नितेश राणे यांच्या बातमीकडे आपलं लक्ष असेलच, मात्र कोकणामध्ये या सगळ्या निमित्तानं पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध राणे संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. याला आणखी एक कारण ठरतंय, ते म्हणजे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हे 2 दिवसांच्या कोकण दौऱ्यावर असतील. 13 आणि 14 फेब्रुवारीला आदित्य ठाकरे कोकणामध्ये जाणार आहेत. शिवसैनिकांना बळ देण्याचा प्रयत्न आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यामधून करण्यात येणार आहे. नितेश राणे यांच्या अटकेनंतर आदित्य ठाकरे यांचा हा पहिलाच कोकण दौरा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीच्या निमित्तानं राणे विरुद्ध शिवसेना वाद पाहायला मिळाला आणि त्याच दरम्यान संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणे यांना आता अटक झाली आहे. म्याव म्याव या टीकेमुळे नितेश राणे यांच्यावर सूडबुद्धीनं कारवाई करण्यात येत असल्याचा आरोप राणे कुटुंबियांकडून करण्यात येतोय. त्यातच आता नितेश यांच्या अटकेनंतर आदित्य ठाकरेंच्या कोकण दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. आणि दारू